आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. सदलगामधील कल्पवृक्ष बहुउद्देशीय संघाची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळमिळीत पार पडली आहे. सभाध्यक्ष म्हणून बोलताना सभासदांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी संघ अग्रेसर राहील. सभासदांच्या हितासाठी संघाचा कारभार पारदर्शी ठेवण्याचा आमचा प्रयत्न सुरू असून असे मत संघाचे अध्यक्ष मल्लप्पा तवनके यांनी व्यक्त केले आहे. गेल्या आर्थिक वर्षात 41,70,000 इतका नफा झाल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. डॉक्टर प्रकाश भोजे लिखित कल्पवृक्ष सारख्या वाढत असलेल्या सदलक्यातील सहकारी संस्था या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या सभेच्या वेळी ऍडव्होकेट डी एस पाटील, कुबेर अम्मन्नावर, महावीर पाटील, सुरेश भेंडवडे, रावसू लडगे, लता पाटील, एम ए बदनिकाई, सी ए करगले, बी एस प्रधाने यांच्यासह सर्व संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.